त्याचा कौल फ्राय करूया। त्यासाठी मी आधी स्वच्छ धुवून घेते। दोनदा तरी धुवू आहे ना। या कौल फ्राय करू चिकन ह्या बोनलेस नरम नरम लागता। नरम चिकन घेतला का त्याचा बरा जाता। हाडा घेता का वानेरी नरम नरम हाडू घाला हाडताना। या मॅरिनेट करून घेऊ। त्याच्यासाठी मी टाकतो ह्याच्यात हळद। त्याच्यानंतर मी अर्धा लिंबू पिळतोय। पेपरली टाकून घेता येईल। आपला होया तिच्या मीठ टाकायचा, जास्त खारट करायचा नाही। त्याच्यानंतर ही लसूण आला लसूण पेस्ट जरा जास्त टाकायची। 2 चमचे मी टाकलं। त्याच्यानंतर ह्या लाल तिखटाचा कलरासाठी त्या टाकते। भाजको मसालो मालवणी टाकते। त्याच्यानंतर ही जराशी जिरे पूड टाकते, वास बरो येता। पूड टाकले का ही जराशी धने पूड टाकते। मसाला ह्याच्यात टाकून घेते। याचा मी सगळा ह्याच्यात टाकून घेतले। आता मी त्याला लावून घेते। ह्याच्यात कलर बिलर टाकायचो नाही, कारण कलर असता तो आपल्या ह्याचा भरून असता तब्येतीसाठी। का लाल नाही दिसला तरी चाला, पण कलर खायचो नाही कधी। असं बरा व्यवस्थित लावून घेऊया आणि ह्या थोडा अर्धा तास ठेवून देऊ घ्या असाच झाकून। का मीठ मसालो बरोबर व्यवस्थित लागतो लो का। आता ह्या अर्धा तास असाच ठेवायचा मुरत। काय का सगळा व्यवस्थित लागताला पेस्ट का मसाले बिसाले घातले ते। चुलीचा बघूया, कवाल बिवाल गरम करून घेऊया आणि झाकून ठेव। हे हय 2 चिरे लावून आग घातलेली आणि त्याच्यावर मी ह्या भाजत कवल ठेवतो। कौल असा ठेवायचा। आता ह्याच्यात तेल घालून घेऊया। आता अर्ध्या तासानंतर मी आता कौलावर फ्राय करतो। कौलावर ठेवायचा।
टेस्टी लागता, वास पण बरो येता. आता बरा भाजावा. ते अजून खूप भाजायचा. त्याचा बरा भाजावा तेलात चिकन बरा रुचकर टेस्टी लागता. भाजल्याशिवाय त्याचा मसालो बिसालो व्यवस्थित त्याच्यात लागल्याशिवाय आता बरं लागणार नाही. तुमका चिकन जर आवडता असाल ना तर ही एक अशी कौल फ्राय ही करून बघा. त्या सुंदर लागता. असा भाजून का कौलावरती तेल टाकून सगळा लावून व्यवस्थित असा कौलावर भाजून तर आम्ही चिकन खूप तऱ्हेने खातो काय काय करून. ही एक कौलावरची रेसिपी तुम्ही करून बघा, तुमका आवडतली. आदला कौल फ्राय मी आता काढून घेते. मस्त वाटला, वास पण काय भारी येता, तंदुरी सारखं. खाव किती भारी लागा. काय सुंदर दिसता ना केळीच्या पानावर. बरा भाजावया, मस्तच भाजला. दिसाक पण काय भारी दिसता. रावलाला परत फ्राय करून घ्यायच्यासाठी मी तेल टाकतो याच्यावर. बरा तेल असा भाजा तापावया. हे बरे भाजतो, हे बरे तेलात ना ते खरपूस असे भाजावे. ही तुम्ही घराकडे बनवून बघा आणि हॉटेलात जाऊन खातात ती बघा आणि त्याच्यात फरक काय असा तो सांगा. हे आता मस्तपैकी भाजला तर काढून घेते सगळा. या असा फ्राय करून खातलो परत ना करतलोच तो कोणतरी. इतक्या ह्या सुंदर लागतात कौलावरचा चिकन फ्राय. ह्या मंडळी मी केलं कालावरचा चिकन फ्राय. तर ह्या खाऊ घ्या आणि ही माझी रेसिपी आवडली असत ना तर लाईक करा आणि शेअर करा.